हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट आरोही या युट्यूब चॅनेल मध्ये। मित्रांनो, तुमच्यासाठी खास एक स्वलिखित कविता घेऊन आलेलो आहे। कवितेचं नाव आहे माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा। माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा। मित्रांनो, या कवितेमध्ये एक प्रियकर आहे आणि एक प्रेयसी आहे। अर्थातच आपल्या भाषेमध्ये एक बॉयफ्रेंड आहे आणि एक गर्लफ्रेंड आहे। जीवन जगत असताना हा जो बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड हे आनंदाचे क्षण एकांतात घालवत असतात। एकमेकांना आयुष्यभराची स्वप्ने ती रंगवत असतात, खूप खूप एन्जॉय करत असतात। आणि अचानकपणे ज्यावेळी त्या प्रियकराच्या आयुष्यातून प्रेयसी दूर निघून जाते, तिला अकाली मरण येतं, त्यावेळी मात्र त्या प्रियकरांना खूप पश्चाताप होतो, खूप दुःख होतं। त्याला डोंगरा एवढं दुःख सहन करावं लागतं। म्हणूनच ह्या आगळ्या वेगळ्या कवितेतून आम्ही या ठिकाणी तुमच्या समोर घेऊन आलेली आहे एक कविता। कविता जर आवडली असेल तर कवितेला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। मित्रांनो, अधिक न वेळ घालवता थेट आपण कवितेला सुरुवात करूया। कवितेचं नाव आहे माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा। माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा, माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा, अर्ध्यावरती खेळ मोडला, जणू परिकथेतील राणीसारखा, जणू परिकथेतील राणीसारखा। माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा। गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणींचा विचार करतो सारखा सारखा। गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणींचा विचार करतो सारखा सारखा। तुझ्या अकाली निघून जाण्याने मी झालो स्वतःपासून परका आणि जगापासून पोरका। माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा, अर्ध्यावरती खेळ मोडला, जणू परिकथेतील राणीसारखा, जणू परिकथेतील राणीसारखा। डोळ्यात अश्रू दाटले पण कंठ फुटत नाही। डोळ्यात अश्रू दाटले पण कंठ फुटत नाही। तुझे फोटो पहावेसे वाटले पण तू जगाचे निरोप घेतलास हे खरं वाटत नाही। तुझे फोटो पहावेसे वाटले पण तू जगाचा निरोप घेतलास हे खरे वाटत नाही। हातातील हात सुटला, जगण्यातील श्वास तुटला। हातातील हात सुटला, जगण्यातील श्वास तुटला, जणू समुद्राला मिळणाऱ्या निर्मळ नदीसारखा। माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा, अर्ध्यावरती खेळ मोडला, जणू परिकथेतील राणीसारखा, जणू परिकथेतील राणीसारखा। नव्यानेच बांधलेले घरटे सोडून गेलीस तू, नव्यानेच बांधलेले घरटे सोडून गेलीस तू। अर्ध्यावरती सुखी संसाराचा डाव मोडून गेलीस तू। घेशील का जन्म नवा, घेशील का जन्म नवा, जणू दंतकथेतील श्री गणेशासारखा। माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा, अर्ध्यावरती खेळ मोडला, जणू परिकथेतील राणीसारखा, जणू परिकथेतील राणीसारखा। जाता जाता मनात एक खंत राहून गेली, जाता जाता मनात एक खंत राहून गेली। सोबत पाहिलेली स्वप्ने, घेतलेली वचने, जोडलेले नाते तुझ्या दुःखात वाहून गेली। सोबत पाहिलेली स्वप्ने, घेतलेली वचने, जोडलेले नाते तुझ्या दुःखात वाहून गेली। माझ्या कर्तव्यापायी तुझ्या अंतिम दर्शनाची वेळ टळून गेली। माझ्या कर्तव्यापायी तुझ्या अंतिम दर्शनाची वेळ टळून गेली, जणू नशिबाला नियतीने विळका घातल्यासारखा। माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा, अर्ध्यावरती खेळ मोडला, जणू परिकथेतील राणीसारखा, जणू परिकथेतील राणीसारखा। मित्रांनो, कवितेचा शेवट कसा होतो तो पाहूया। तुझ्या मुलगीच्या रूपात तुझा चेहरा पाहतो आहे, तुझ्या मुलगीच्या रूपात तुझा चेहरा पाहतो आहे। वर्तमान सोडून भूतकाळात नेहमी रमतो आहे,
वर्तमान सोडून भूतकाळात नेहमी रमतो आहे. तुझ्या आत्म्यास चिरशांती लाभो, तुझ्या आत्म्यास चिरशांती लाभो. पुढच्या जन्मी तुला उदंड आयुष्य लाभो. हे एक मागणे मागतो सारखा सारखा, माझ्या प्रीतीच्या चिमण पाखरा. अर्ध्यावरती खेळ मोडला, जणू परी कथेतील राणी सारखा, जणू परी कथेतील राणी सारखा. मित्रांनो, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अनेक चढउतार येत असतात. काही वेळा माणसाच्या आयुष्यात एक नाजूक परिस्थिती समोर आलेली असते. प्रत्येक माणूस त्या नाजूक परिस्थितीला धैर्याने तोंड देत असतो, त्याला सामोरं जात असतो, त्याच्याशी संघर्ष करत असतो, त्याच्याशी तो लढत असतो. परंतु कितीही लढला तरी जुन्या घडलेल्या गोष्टी ह्या नव्याने आपल्या समोर कधीच येत नसतात. जुने काही क्षण असतात, ते क्षण नव्याने पुन्हा माणसाच्या आयुष्यात कधीच येत नसतात. म्हणून जुन्या घडलेल्या गोष्टी, जुन्या राहिलेल्या आठवणी, ह्या आठवणी माणसाच्या आयुष्यामध्ये ह्या आठवणी म्हणूनच शेवट पण राहतात. अशीच ही कविता आपल्या समोर सादर केलेली आहे. कविता खूपच हृदयद्रावक आहे. ही कविता आपणाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.